नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सार लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सना. कुणकेश्वर जत्रोत्सवाला उसळला भाविकांचा महासागर. सिंधुदुर्गात शिंदेंचा ठाकरेंना धक्का आणि सिंधुदुर्गसाठी 300 कोटी मंजूर. आता पाहूया सविस्तर बातम्या. सावंतवाडीतील महादेव मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त भक्तांनी गर्दी केली होती. मोठा उत्साह सकाळपासूनच पाहायला मिळाला. विविध धार्मिक, आध्यात्मिक, सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन या निमित्तानं करण्यात आलं. सावंतवाडी शहरातील ऐतिहासिक श्रीदेव पाटेकर मंदिरात युवराज लखमराजे आणि युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले यांच्या हस्ते पहाटे विधिवत अभिषेक पूजा पार पडली. त्यानंतर भाविकांसाठी दर्शन खुलं करण्यात आलं. गोवा कर्नाटकातील भाविकांनीही दर्शनासाठी उपस्थिती लावली होती. तसेच माठेवाडा येथील आत्मेश्वर मंदिरात एकादशमी अभिषेक पूजा पार पडली. पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. महाआरती, भजन आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. पोलीस लाईन येथील महादेव मंदिर, केसरी स्वयंभू मंदिर, माझगाव महादेव मंदिर, सपतनाथ मंदिर, सातोळी आदींसह ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात महाशिवरात्र साजरी करण्यात आली. धार्मिक, आध्यात्मिक कार्यक्रमांसह सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले. कुणकेश्वर देवस्थानासाठी आम्ही सर्वतोपरी सहकार्य करतोय. अनेक विकास कामं मार्गी लागली आहेत. प्रलंबित असलेली विकास कामं वर्षभरात मार्गी लागतील असं आश्वासन पालकमंत्री नितेश राणेंनी दिलंय. पाहुयात काय म्हणालेत मंत्री राणे. याही वर्षी कुणकेश्वरांचा आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही आवर्जून इथे उपस्थित झालेलो आहे. काल रात्री जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला शासकीय पूजा करण्याचा मान कुणकेश्वराच्या आशीर्वादामध्ये मुळेच मिळालेला आहे अशी माझी या निमित्ताने भावना आहे. आणि या भागाच्या सर्वांगीण विकासासाठी गेली 10 वर्ष आपला लोकप्रतिनिधी आमदार म्हणून ज्या ज्या अपेक्षा कुणकेश्वर गाव असो, कुणकेश्वर ट्रस्ट असो, ज्या ज्या जबाबदाऱ्या लोकप्रतिनिधी म्हणून माझ्या खांद्यावर टाकल्याय त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न मी माझ्या माध्यमातून केलेला आहे. एकंदरीत प्रशासन असो आणि नियोजनाच्या निमित्ताने आमचे अगरवालजी असतील, रावडेजी असतील, दोघंही आणि त्यांचं डिपार्टमेंट पूर्ण पद्धतीने चारी बाजूनी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून लक्ष ठेवण्याचं काम अतिशय नियोजित पद्धतीने मी आवर्जून उल्लेख करेन, ज्याचा उल्लेख मी गेल्याही वर्षी केलेला. सन्मान्य राणेसाहेब केंद्रीय मंत्री असताना त्यांनी या कुणकेश्वरच्या विकासासाठी अतिशय महत्वाचं पाऊल टाकलेलं आणि आता त्या संबंधित आपण अंतिम टप्प्यापर्यंत आलेलो आहे. म्हणजे आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी तीर्थक्षेत्र विकासासाठी ज्यावर त्यांनी उज्जैनमध्ये असलं महाकालेश्वर मंदिर असो, काशी विश्वनाथचा कॉरिडॉर असो किंवा आता पंढरपूर मध्ये जो कॉरिडॉर त्या धर्तीवर विकसित होतोय, त्याच धर्तीवर प्रसाद योजनेच्या अंतर्गत जो केंद्र सरकारची योजना आहे, जिथे तीर्थक्षेत्रांना, धार्मिक स्थळांचा विकासासाठी भरघोस निधी दिली जाते, त्याच योजनेच्या अंतर्गत आपल्या कुणकेश्वराचा पण विकासाचा जो आराखडा आहे तो आता अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. त्यासाठी आदरणीय राणे साहेबांनी संबंधित मंत्री असो, संबंधित त्यांचे अधिकारी असो, सातत्याने त्यांच्या माध्यमातून पाठपुरावा करून आवेदन पाहतो. विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी आपण पंढरपूरकडे जात असताना जो काही विकास आपल्याला अनुभवाला भेटतोय, त्याच धर्तीवर येणाऱ्या काही वर्षामध्ये आपल्या कुणकेश्वर परिसराचा पण विकास त्याच ताकदीचा आणि त्याच स्तरावर होत असताना आपल्याला सगळ्यांना अनुभवायला भेटेल. यासाठी मी आदरणीय राणे साहेबांचा मनापासून या निमित्ताने आभार मानेन की त्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी आपल्या या कुणकेश्वर क्षेत्रामध्ये आणलेला आहे. माजी आमदार वैभव नाईक यांनी देवगड इथं जाऊन श्री कुणकेश्वराचं दर्शन घेतलं. यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दौऱ्याबाबत त्यांना विचारलं असता ते काय म्हणाले पाहूया. महाशिवरात्रीनिमित्त कुणकेश्वर यात्रेनिमित्त आलेल्या
महाराष्ट्रातल्या विविध भागात आलेल्या भाविकांना शिवरात्रीच्या मनपूर्वक शुभेच्छा. कुणकेश्वर देवस्थान समितीने अत्यंत योग्य असं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. त्याचबरोबर चॅनलचं सुद्धा मनापासून अभिनंदन करेल की त्यांनी सुद्धा महाराष्ट्रातल्या विविध भागातल्या आणि देशातल्या आणि जगातल्या विविध भागातल्या लोकांना आज लाईव्ह दर्शन या ठिकाणी दिलं आहे. त्याबद्दल त्यांचंही मनापासून आभार. खरं तर सगळ्यांना चांगली बुद्धी यश देवाची या ठिकाणी प्रार्थना केलेली आहे. निश्चितपणे आज हे प्राचीन असं देवस्थान आहे आणि सगळ्या महाराष्ट्रातल्या भाविकांची श्रद्धा आहे. आज कुंभस्थानाच्या निमित्ताने सुद्धा आज वेगळं पवित्र स्थान आज कुणकेश्वराच्या आज आणि उद्या अनेक या जिल्ह्यातील देवस्थान येणार आहेत आणि त्यानिमित्त त्यांनाही शुभेच्छा आहेत. तुम्ही जिल्ह्यात हा महत्त्वाचा विषय काढला की शेती सुविधा केंद्रांमध्ये सर्व राज्यातील धारकांना हे कंत्राट दिलेलं आहे. याबाबत आपण आवाज उठवला, पुढील भूमिका कशी आहे? नाही, खरं तर आम्ही आवाज उठवले, परंतु आवाज आता केवढा सरकारने घ्यायचा किंवा नागरिकांनी केवढा घ्यायचा आता लोकांचा प्रश्न राहिला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचं देखील आज दौरा होतं, त्या दौऱ्यावर कसं पाहता? त्यांना दौऱ्याच्या शुभेच्छा. आज मंदिराच्या दर्शनासाठी याआधी सुद्धा अनेक लोक आलेले आहेत आणि त्यामुळे त्यांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा. कुणकेश्वराच्या आशीर्वादानं मी खासदार झालो, दोन्ही मुलं आमदार, त्यातील एक मंत्री झाला. ही सर्व कुणकेश्वराची कृपा आहे. या दैवतानं आम्हा कुटुंबियांना कोकणवासियांची सेवा करण्याची संधी दिली आहे, असं खासदार नारायण राणे कुणकेश्वर दर्शनानंतर म्हणाले. पाहुयात काय म्हणालेत खासदार राणे. आणि दरवर्षी या मी यात्रेला नेहमी हजेरी लावतो. याचं कारण असं आहे की आज मी काय, नितेश काय, निलेश काय, आम्ही जे काय आहे जे काय पदं बँका जे काम करतो ते अध्यक्ष आहेत ट्रस्टचे अशोक सावंत, सौ नीलम राणे, सन्माननीय संदीप साटम, सौ सावी लोके, सन्माननीय प्रकाश वाळके, सन्माननीय विनय वाळके, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर पत्रकार, सर्व वडीलधारी मंडळी, भाविक मंडळी आणि बंधू भगिनीनो आणि मित्र, मी जास्त काही बोलणार नाही. कुणकेश्वर आहे ते जिल्ह्यातील सर्व त्या सर्व देवस्थानाचे आम्ही सेवक आहोत. या सर्व देवतांनी आम्हाला निवडून दिलं, सेवा करायला प्रवृत्त केलं, म्हणूनच आम्ही या जिल्ह्यातील जनतेची आम्ही सेवा करतो आहोत आणि आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत या भूमीवर असेपर्यंत आम्ही कुणकेश्वर सर्व देवस्थान यांचा आम्ही ऋणी असणार आहे. आमची सेवा सातत्याने चालू राहील. मला उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि सर्व नागरिकांना सांगायचं आहे, बंधू भगिनीनो, जसं श्रद्धेने आपण कुणकेश्वर देवाला येता, दर्शन घेता, नतमस्तक होता, त्याचप्रमाणे आपण दर्शनानंतर आपला जिल्हा, आपली जनता, आपण भाविक म्हणून सर्वांनी विकास या विभागाचा व्हावा, आर्थिक सक्षम आमचे लोक व्हावे, हे जे आम्ही पाऊल उचलतोय त्याला आपलं योगदान द्या, सहकार्य करावं अशी मी आपल्याला विनंती करतो. कुणकेश्वर देवस्थानची सर्व मंडळी केली असो का सर्व, हे सर्व अतिशय प्रामाणिकपणे अनेक वर्ष सेवा करतायत, मी त्यांना पाहतोय आणि म्हणून त्याला साथ देणं, सहकार्य देणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. आणि इथले शासन, इथले पोलीस विभाग, तर सर्व अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग आमच्या या सर्व देवस्थानाच्या कार्यक्रमाला, यात्रेला अतिशय चांगली मेहनत घेऊन चांगल्या प्रकारे आपलं कर्तव्य बजावतात. त्यांचं मी अतिशय ऋणी आहे, आभारी आहे. तसंच कमिटीचे सहकारी आहेत, या सर्वांना आपण जे खरंच सेवा करतात फार आभारी आहे. आपला कुणकेश्वर देव, कुणकेश्वर दीर्घ आयुष्य आणि उत्तम आयुष्य देऊ दे. आपल्या मनोकामना आमचा कुणकेश्वर आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करू दे. जय हिंद, जय महाराष्ट्र. तेरवण मेढ्यात महाशिवरात्री निमित्त मंदिरात सकाळपासून शिवभक्तांनी येण्यास सुरुवात केली. पहाटेपासूनच दर्शनासाठी भक्तांच्या रांगा लागल्या. याचं चोख नियोजन देवस्थान समिती आणि पोलिसांकडून ठेवण्यात आलं. तसेच उन्हाचा कडाका लक्षात घेऊन बाळासाहेब ठाकरे शिवसेना, राजू निंबाळकर यांच्या वतीनं थंड पेय वाटप करण्यात आलं.
अनेकांना नवसाला पावलेला हा नागनाथ आहे आणि या नागनाथाच्या प्रेमापोटी नागनाथाच्या भक्तीसाठी अनेक भक्तांनी या ठिकाणी सरळ रस्ते मदत केलेली आहे. सन्मान्य दीपकभाईंच्या माध्यमातून प्रादेशिक पर्यटनातून जवळजवळ 84 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी या मंदिराच्या सुशोभीकरणासाठी प्राप्त आहे. आज आपण हा गाभारा जो बघताय, या गाभाऱ्यासाठी जवळजवळ या आपल्या कोकण भागातील सर्व बांधवांनी, सर्व भक्तांनी तसेच कर्नाटकमधील भक्तांनी सुद्धा या ठिकाणी या गाभाऱ्यासाठी आपला निधी या ठिकाणी दिलेला आहे, सदा असे मदत केलेली आहे. अशाच पद्धतीने या परिसराचं सुशोभीकरण करणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. या मंदिराची वास्तू उभं राहण्यासाठी सदा हस्ते भाविकांनी मदत करणं गरजेचं आहे आणि ते अपेक्षित आहे. आम्ही सतत त्यांना प्रसार माध्यमांच्या माध्यमातून असो किंवा शाब्दिक माध्यमातून असो आम्ही त्यांना आवाहन करतोय. आज कमिटीच्या माध्यमातून सुद्धा वेळोवेळी या ठिकाणी आवाहन करण्यात आले. आज निश्चित स्वरूपामध्ये आज अनोखी गर्दी बघितल्यानंतर लोकांचा जो ओढ या ठिकाणी निर्माण झालेली आहे. हे दोडामार्ग तालुक्यामधील फार प्रसिद्ध मंदिर आहे आणि येथे भाविक कर्नाटक, कोल्हापूर जिल्हा आणि आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात येत असतात. काल रात्रीपासून भाविकांनी या मंदिराला भेट द्यायला सुरुवात केलेली आहे. संध्याकाळपर्यंत फार गर्दी होणार आहे आणि भरपूर प्रमाणात भाविकांनी इथे भेट दिलेली आहे. तर सदरच्या ह्या शिवरात्रीच्या बंदोबस्तासाठी दोडामार्ग तालुक्यामार्फत एकूण 15 पोलीस कर्मचारी आणि होमगार्ड जवान उपलब्ध आहेत. वाहतुकीची ट्रॅफिक ड्युटी लावलेली आहे, पार्किंगची व्यवस्था केलेली आहे आणि एखादे लहान मुलं वगैरे हरवले असतील किंवा स्त्रियांच्या संरक्षणासाठी इथे एक आपले कंट्रोल रूम म्हणून केलेले आहे. त्या ठिकाणी मी स्वतः बसतो आणि संपूर्ण नियंत्रण आहे. त्याचप्रमाणे इतर प्रशासकीय आपले वैद्यकीय अधिकारी आहेत, परिवहन विभागामार्फत बसेसची सुविधा आहे आणि सामाजिक कार्यकर्तेसुद्धा ह्या यात्रा महोत्सवामध्ये मदत करत आहेत. अशा प्रकारे हे केलेले आहे. थँक्यू. कुणकेश्वर जत्रोत्सवाला मध्यरात्रीपासून प्रारंभ झालाय. जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणेंच्या हस्ते शासकीय पूजा झाली. यानंतर दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार नारायण राणे, आमदार रवींद्र फाटक, निलेश राणे, किरण सामंत, माजी आमदार वैभव नाईक कुणकेश्वराच्या दर्शनासाठी आले होते. या जत्रोत्सवाचा आम्ही घेतलेला हा आढावा. कोकणची दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या देव कुणकेश्वराच्या जत्रोत्सवास काल मध्यरात्री महाशिवरात्र आहे. ती धार्मिकदृष्ट्या भाविक भक्तजन मोठ्या संख्येने दाखल झालेले आहेत. त्यासाठी जी आहे एसटी महामंडळाकडून विशेष गाड्या सोडलेल्या आहेत. कणकवली असेल, मालवण असेल, कुडाळ असेल, या विविध डेपोतून एसटीची सेवा सुरू केलेली आहे. आणि आपण जर पाहिलं तर भाविक देखील मोठ्या संख्येने या ठिकाणी दाखल झालेले आहेत. सकाळपासून मोठमोठ्या रांगा आहेत त्या लागलेल्या आहेत आणि या सर्व येणाऱ्या भाविकांचं जे नियोजन आहे ते अगदी चांगल्या पद्धतीने कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट यांच्यामार्फत करण्यात आलेलं आहे. एक दर्शनासाठी 2 रांगा लावलेल्या आहेत. जलद दर्शनासाठी ते आपण पाहिले तर 5 सिस्टीम ठेवण्यात आलेली आहे आणि जे जनरल भाविक आहेत ज्यांना रांगेतून दर्शन घेण्यासाठी त्यासाठी एक रांग अशा 2 पद्धतीने दर्शनाच्या ज्या रांगा आहेत त्या लावलेल्या आहेत आणि भाविक आहेत ते मोठ्या संख्येने या कुणकेश्वराच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी दाखल झालेले आहेत. आपण जर पाहिलं तर आताच थोड्याच वेळापूर्वी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हे देखील या ठिकाणी दर्शन घेऊन गेलेले आहेत. त्यांनी या कोकणच्या विकासासाठी महायुतीचं सरकार कटिबद्ध असल्याचं वचन दिलेलं आहे आणि जे या भागातले प्रलंबित जे प्रश्न आहेत
ते या महायुती सरकारच्या माध्यमातून सोडवले जातील असं या देवस्थानाच्या विकासासाठी जो पर्यटन निधी आहे तो आपण दिलेला आहे आणि भविष्यात जो काही निधी लागेल तो देखील आपण या देवस्थानासाठी या संपूर्ण ट्रस्टसाठी सहकार्य राहील असं आश्वासन या मंडळींनी दिलेलं आहे। एकंदरीत राजकीय नेते मंडळींची मंदिराळी असतानाच भाविक देखील मोठ्या संख्येने आहेत। माजी आमदार वैभव नाईक देखील या कुणकोबा चरणी नतमस्तक झाले होते। त्याचबरोबर सायंकाळी उशिरा अनेक राजकीय नेते देखील या ठिकाणी दाखल होणार आहेत आणि त्याचबरोबर इथे जी कुणकोबा चरणी भजन सेवा आहे ती आपल्या महाराष्ट्र राज्यातले विविध भजनी बुवा आहेत ते सादर करत आहेत। सकाळपासून आपण पाहिली तर ती त्यांची सेवा आहे, भजनरूपी सेवा आहे ती सुरू आहे आणि एकंदरीत या संपूर्ण जत्रोत्सवाचा एक पूर्ण जो आपण माहोल बघितला तर सर्वत्र गर्दीच गर्दी अशा ठिकाणी आहे। समुद्रकिनारा देखील पूर्ण भरलेला आहे। दर्शनासाठी मोठ्या प्रमाणावरती रांगा आहेत। पोलिसांचा देखील चोख बंदोबस्त आहेत। ठिकठिकाणी पोलिसात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाने देखील खबरदारी घेतलेली आहे आणि एकंदरीत बघितलं तर मोठी गर्दी आहे ही कुणकेश्वराच्या चरणी झालेली आहे। रात्री आता आपण जर पाहिलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातले जे विविध 9 देवस्वाऱ्या आहेत त्या दाखल होणार आहेत, त्यांना पाहण्यासाठी देखील मोठी गर्दी होणार आहे। त्याच्यानंतर उद्या या जत्रोत्सवाची सांगता होणार आहेत। एकंदरीत संपूर्ण जर आपण या जत्रोत्सवाचा आढावा घेतला तर लाखो भाविक या कुणकोबाच्या दर्शनासाठी दाखल झालेले आहेत। वैभववाडीत भर दिवसा एका महिलेनं वृद्धाच्या बॅगेतील 20,000 रुपये चोरलेत। हा प्रकार सीसीटीव्हीत कैद झालाय। मात्र या प्रकारामुळे तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे। वैभववाडी तालुक्याचा आठवडी बाजार होता। या निमित्तानं खरेदीसाठी गावांमधून लोक बाजारात आले होते। आचिरणे गावातील एक वृद्ध देखील खरेदीसाठी बाजारात आले होते। शहरातील एका बेकरीत खरेदी करत असताना एक तरुण आणि महिला आली। त्या वृद्धाच्या बाजूला खेटून उभे राहून त्याच्या बॅगेत असलेले 20,000 रुपये चोरले। हा सारा प्रकार सीसीटीव्हीत कैद झालाय। तसेच आणखीन एका महिलेची पिशवी देखील चोरी गेली आहे। या दोन्ही घटनांमुळे तालुक्यात खळबळ उडाली आहे। व्हिडिओत दिसणाऱ्या त्या 2 व्यक्ती कुठे आढळल्यास वैभववाडी पोलिसांशी संपर्क साधावा असं आवाहनही पोलिसांनी केलंय। आताची एक महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहे की आज राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा सिंधुदुर्ग जिल्हा दौरा आहे आणि आता थोड्याच वेळात शिंदे यांचं या ठिकाणी देवगड येथे आगमन होणार आहे। देवगड येथील डॉक्टर बोरफळकर यांच्या सरिता हॉस्पिटल नजीकच्या हॅलिपॅडवरती शिंदे यांचं आगमन होणार आहे। त्यानंतर कुणकेश्वर येथे श्री कुणकेश्वराचं दर्शन ते घेणार आहेत। त्यानंतर माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या निवासस्थानी त्यांचा दौरा आहे। त्यानंतर हे पुन्हा अंगणेवाडी येथे जाऊन भराडी देवीचे दर्शन घेणार आहेत आणि त्यानंतर पुन्हा मुंबईच्या दिशेने श्री एकनाथ शिंदे हे रवाना होणार आहेत। एकंदरीत आजचा यांचा दौरा हा सिंधुदुर्गातील शिवसेनेसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे। त्यांच्या स्वागतासाठी पाहिलं तर सिंधुदुर्गातील सर्व नेते मंडळी या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि त्यांच्या स्वागताची जय्यत तयारी आहे ही देवगडमध्ये केलेली आहे। ठिकठिकाणी मोठे बॅनर लावलेले आहेत। त्याचबरोबर ज्या ठिकाणी त्यांचं आत्ता थोड्याच वेळात आगमन होणार आहे 10:45च्या दरम्यान त्यांचं हेलिकॉप्टर आहे ते या देवगड येथील या मैदानावरती हेलिपॅडवरती उतरणार आहे। त्यानंतर ते शिंदे हे कुणकेश्वराचं दर्शन घेणार आहेत। कुणकेश्वराचं दर्शन घेतल्याच्या नंतर माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या निवासस्थानी काही वेळ तिथे थांबून भराडी देवीचं दर्शन घेणार। त्यांनी भराडी देवीचं दर्शन घेऊन पुन्हा मुंबई येथे निघणार आहेत। श्री कुणकेश्वराच्या दर्शनासाठीच आज लाखो भाविक या दर्शनासाठी आलेले आहेत आणि श्री एकनाथ शिंदे देखील कुणकेश्वराचं दर्शन घेणार आहेत। त्यानंतर कार्यकर्त्यांशी काही संवाद साधणार आहेत आणि जिल्ह्यातील शिवसेनेचे जे नेते आहेत अगदी दीपक केसरकर असतील, निलेश राणे असतील, त्याचबरोबर मुंबईतील शिवसैनिक देखील मोठ्या संख्येने या ठिकाणी दाखल झालेले आहेत। त्यांच्या स्वागताची जे तयारी आहे ती करण्यात आलेली आहे। आपण पाहू शकतो आपण हेलिपॅडवरती आहोत। हेलिपॅडवरती पोलिसांचा चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे। तर सर्व जे
पोलीस यंत्रणा आहे ती या ठिकाणी तैनात करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर शिंदे यांच्या स्वागतासाठी कार्यकर्ते देखील मोठ्या प्रमाणावरती दाखल होत आहे. आपण पाहू शकता की बाजूलाच कार्यकर्त्यांच्या देखील गाड्यांची गर्दी आपल्याला दिसत आहे आणि मोठ्या प्रमाणावरती कार्यकर्ते देखील इथे दाखल होत आहे आणि एक मोठा जल्लोष आणि स्वागत हे शिंदे यांचं या ठिकाणी सिंधुदुर्गात होणार आहे. कारण आपण पाहिलं तर विधानसभेच्या वेळी एकनाथ शिंदे हे सिंधुदुर्ग दौऱ्यावर आले होते. निलेश राणे यांचा प्रवेश त्यावेळी झाला होता. त्यानंतर मराठे देवीच्या यात्रोत्सवासाठी ते येणार होते, मात्र काही कारणास्तव त्याचा दौरा रद्द झाला होता. मात्र आता कुणकेश्वर यात्रेच्या निमित्ताने शिंदे हे पुन्हा एकदा कोकणात आणि सिंधुदुर्गात येणार आहेत. सिंधुदुर्गात येऊन शिंदे नेमकं काय बोलतात, काय मार्गदर्शन करतात हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह मी श्रीधर साळुंखे, कोकणात लाईव्ह, देवगड. दक्षिण कोकणची काशी अशी ओळख असलेल्या श्री क्षेत्र कुणकेश्वरच्या जत्रोत्सव होतोय. यावर्षी मत्स्य व्यवसाय आणि बंदर विकास मंत्री, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांना कुणकेश्वरच्या पहिल्या पूजेचा मान मिळालाय. मंत्री नितेश राणे कुणकेश्वर चरणी नतमस्तक झाले. पाहुयात हा क्षण. संपूर्णपणे सिंधुदुर्ग जिल्ह्यात चित्रित झालेला, स्थानिक कलाकारांच्या मुख्य भूमिका असलेला, अस्सल मालवणी भाषेच्या लहेजानं सजलेला आणि अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात सादर झालेला, पुरस्कार प्राप्त ठरलेला फेरा हा चित्रपट प्रदर्शनासाठी सज्ज झालाय. येत्या 28 फेब्रुवारीला वेंगुर्ल्याच्या नाटककार मधुसूदन कालेलकर नाट्यगृहामध्ये हा चित्रपट रिलीज होणार आहे. सध्या फक्त सिंधुदुर्गातील नाट्यगृहांमध्ये हा चित्रपट रिलीज होणार असून संपूर्ण महाराष्ट्रात 21 मार्च 2025 पासून हा चित्रपट पाहता येईल. नमस्कार, मी श्रीकांत प्रभाकर, मालवणी चित्रपट भेराचा दिग्दर्शक. माझी पहिलीच फिल्म आहे आणि मला सांगायला अतिशय आनंद होतो, अभिमान वाटतो की भेरा हा असा पहिला मालवणी चित्रपट आहे जो नॅशनल आणि इंटरनॅशनल फेस्टिवल्समध्ये त्याला एवढं रेकग्निशन मिळालं. म्हणजे पहिली मालवणी फिल्म आहे अशी जी चेन्नई इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये दाखवली गेली, ज्याचा प्रीमियर तिथे झाला. पुणे इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये ज्या जवळजवळ 50 मराठी फिल्म्समधनं 7च मराठी फिल्म्स कॉम्पिटिशनला म्हणून सिलेक्ट होतात, त्याच्यात भेरा सिलेक्ट झाली आणि बेस्ट डिरेक्टर आणि बेस्ट आर्ट डिरेक्टर असे 2 अवॉर्ड्स तिला मिळाले. त्याच्यानंतर सगळ्यात अभिमानाचा क्षण म्हणजे असा होता की महाराष्ट्र गव्हर्नमेंट दरवर्षी फ्रान्समध्ये होणाऱ्या कान्स फिल्म मार्केटसाठी 3 फिल्म पाठवतं मराठी, त्याच्यात एक फिल्म होती भेरा आणि या लेवलला जाणारी ही पहिली मालवणी फिल्म ठरली. परत एकदा जर्मनीमध्ये होणाऱ्या स्टुटगार्ट एशियन फिल्म फेस्टिवलमध्ये ही फिल्म दाखवली गेली आणि रिसेंटली एशियन फिल्म फेस्टिवल जो झाला त्याच्यात 21st थर्ड आय एशियन फिल्म फेस्टिवल, त्याच्यात या फिल्म मधल्या लीड ऍक्ट्रेस श्रद्धा खानोलकर यांना बेस्ट ऍक्ट्रेसचा अवॉर्ड मिळाला. तर असा हा सगळा 1.5 वर्षाचा फेस्टिवलचा प्रवास करून अनेक लोकांच्या पसंतीस उतरून, म्हणजे अगदी चेन्नई असेल, पुणे असेल, ते इंटरनॅशनल लेवलला कान्स मधला ऑडियन्स असेल, जर्मनी मधला ऑडियन्स असेल, या सगळ्यांना आवडलेली ही फिल्म आता फायनली आम्ही रिलीज करतोय. रिलीजची तारीख आमची 28 फेब्रुवारी आहे, पण त्याच्यात एक छोटासा बदल असा आहे
की 28 फेब्रुवारी पासून सिंधुदुर्गातल्या नाट्यगृहांमध्ये ही फिल्म आम्ही आधी दाखवणार आहोत आणि त्याच्यानंतर साधारण 3 आठवड्यांनी 21 मार्च पासून उर्वरित महाराष्ट्रामध्ये सिनेमागृहांमध्ये ही फिल्म रिलीज होईल. आता याचं कारण असं आहे की हार्डकोर मालवणी फिल्म आहे, स्थानिक कलाकारांच्या मुख्य भूमिका असलेली आहे, सिंधुदुर्गात पूर्णपणे शूट झालेली आहे आणि सिंधुदुर्गात नाट्यगृहांचा पर्याय जास्त उपलब्ध आहे आणि म्हणून युथ जो वर्ग आहे, जो युजली मल्टिप्लेक्सला रेग्युलर जातो, ते तर 21 मार्च पासून ही फिल्म बघतीलच, पण इतकी गावाकडे तयार झालेली रिजनल फिल्म, मालवणी फिल्म, हार्डकोर मालवणी फिल्म, ती ही एवढी अवॉर्ड विनिंग, ती प्रत्येकाला बघता यावी म्हणून आम्हाला प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक तालुक्याच्या प्लेसमध्ये एक पर्याय उपलब्ध करून द्यायचा होता आणि म्हणून नाट्यगृहांचा पर्याय निवडण्यात आला. आणि 28 फेब्रुवारी पासून पुढे 3 आठवडे ईच वीकेंड म्हणजे शुक्रवार, शनिवार, रविवार आम्ही वेगळ्या वेगळ्या ठिकाणी वेंगुर्ला, कुडाळ, मालवण, सावंतवाडी, कणकवली, देवगड या फिल्मचे शोज करणार आहोत नाट्यगृहांमध्ये आणि त्याचे अपडेट्स वेळोवेळी तुम्हाला सोशल मीडियावर मिळतच राहतील. आणि मला खूप छान वाटतं की आमचा हा प्रवास, आमचे कष्ट, माझी पूर्ण टीमची पहिली फिल्म आहे. यातल्या प्रत्येक ऍक्टरची, प्रत्येक टेक्निशियनची ही पहिली फिल्म आहे आणि आम्ही घेतलेल्या कष्टाला खूप छान प्रतिसाद मिळतोय. खूप मान्यवरांनी याच्या आधी स्पेशल स्क्रीनिंगला ही फिल्म बघितली आणि त्यांनी खूप ॲप्रिशिएट पण केली. आणि आता 28 फेब्रुवारीला प्रीमियर होणार आहे वेंगुर्ल्याला, तर तुम्ही प्रीमियरला नक्की या. प्रीमियरला इन्व्हायटीज पण असणार आहेत आणि तिकीटेड शोज पण असणार आहेत, पण तुम्ही प्रीमियरला जर आला तर तुम्हाला अनेक मान्यवरांबरोबर ही फिल्म बघायचा चान्स मिळेल, संधी मिळेल. थँक्यू सो मच. नमस्कार, मी दीपक झोईल. भेरा या चित्रपटात एक पात्र केलंय विष्णू नावाचं आणि हे पात्र मला इतकं, मी जेव्हा ऐकलं होतं तेव्हाच मला इतकं आवडलं होतं की म्हटलं की हे काहीतरी वेगळं आहे, इतर पात्रांपेक्षा हे काहीतरी वेगळं पात्र आहे. आणि या पात्रामागे सिलेक्शन होण्यामागे एक मस्त गोष्ट आहे की याचं ऑडिशन बऱ्याच 2 महिने, साधारण 1.5-2 महिन्यापूर्वी झालं होतं आणि ते मला नाही देता आलं होतं, पण योगायोगानं ते पुन्हा माझ्याकडे ते ऑडिशन फिरून आलं. काही माहीत नाही, नशीब असावं लागतं असं म्हणतात की ते कॅरेक्टर मिळण्यामागे ते माझं चांगलं होतं असं मी म्हणेन. आणि ते ऑडिशन पुन्हा माझ्याकडे आलं, साधारण त्या ऑडिशनच्या नंतर 2 महिन्यांनी ते माझ्याकडे आलं आणि मी त्यात सिलेक्ट झालो आणि ते मला पात्र मिळालं. आणि हे पात्र करताना म्हणजे मदत अशी झाली की मी लहानपणापासून मी 2 माणसं अशी बघितली आहेत, माझ्या गावामध्ये बघितली आहेत, जी मुकी आहेत, बहिरी आहेत आणि त्यांना बोलता येत नाहीत. तर ते कसे रिॲक्ट करतात, कसे बोलतात इतरांशी, त्यांचे एक्सप्रेशन काय असतात हे मी लहानपणापासून ऐकत आलो होतो. त्यांच्याशी मी बोललो पण होतो, बऱ्याचदा बोलायचो पण गावी गेल्यावर. तर मी प्रयत्न केला की त्यांच्याकडून जे काही ऐकलंय, बघितलंय, ते कसे रिॲक्ट करतात हे या पात्रात उतरवण्याचा थोडाफार प्रयत्न केलाय. आणि येत्या 28 फेब्रुवारी पासून आमची भेरा ही फिल्म सिंधुदुर्गामध्ये रिलीज होते आणि असे पुढे बरेच अपडेट्स आहेत, ते तुम्हाला पुढे मिळतीलच सोशल मीडियावरती. आणि त्याच्यानंतर 21 मार्च पासून आपण महाराष्ट्रभरामध्ये रिलीज करणार आहोत फिल्म. नमस्कार, मी प्रसाद खानोलकर, पिंगोळीचाच आहे. आम्ही एक सुंदर मालवणी फिल्म घेऊन गेलो सो भेरा. आता ती 28 तारखेक तिचं प्रीमियर असा वेंगुर्ल्याक. ही भेरा फिल्म माझ्या 7व्या या कथेवर आधारलेली असा. त्या भेरा फिल्मचा पटकथा आणि संवाद लेखन मी माझे ह्या फिल्मचे दिग्दर्शक श्रीकांत भिडे यांच्याबरोबर केलंय. तुम्ही ही फिल्म नक्की बघा, कारण या फिल्ममध्ये जी कथा कागदावर होती ती कथा कशी रूप घेत पडद्यावर इली. आणि ही भेरा फिल्म ही अस्सल मालवणी असा. यात काम करणारे सगळे कलाकार अगदी 100% मालवणी असत, स्थानिक असत आणि सगळे नॉन ऍक्टर्स असत. म्हणजे आपल्यात नेहमी वावरणारे, नाटकातून काम केलेले असे आणि न केलेले असे पण कलाकार असत. त्यावेळी त्यातले निसर्ग म्हणण्यापेक्षा त्यातले व्यक्तिरेखा, तो गाव, तिकडची परिस्थिती आणि ह्या सगळ्या कथेमध्ये जिवंत मालवणी कोकण त्याच्यात ठासून भरलेला असा आणि अत्यंत सुंदर कथा असलेली ही फिल्म असा. आणि ही तुमच्यासाठी खास आम्ही 28 तारखेपासून 28 फेब्रुवारी पासून चालू करतो. ही तुमका वेंगुर्ला, कुडाळ, मालवण
ह्या ठिकाणी बघूंक मेळटली आणि ती तुम्ही बघूची. आणि ह्या फिल्मसाठी सेन्सॉर यू असा, म्हणजे कोणी सहकुटुंब सहपरिवार बघण्यासारखी फिल्म असा, कोणी बघू शकतात आणि ती तुम्ही बघावी अशी मला वाटतं. धन्यवाद. आरवली सोनसूर येथील गजांत लक्ष्मी मंदिर इथं शिवचैतन्य स्वरूप वाळूशिल्पकार रविराज चिपकर यांनी साकारलंय. 2 फूट उंचीचं हे वाळूशिल्प 2 तासात साकारलंय. महाशिवरात्रीनिमित्त सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रसिद्ध देवस्थान वेंगुर्ला तालुक्यातील आरवली येथील रक्षणकर्ता श्रीदेव वेतोबाची रुद्राक्ष रूपी पूजा बांधण्यात आली. पाहुयात श्रीदेव वेतोबाचं सजलेलं मनमोहक रूप. सिंधुदुर्गच्या जनतेला जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी मनापासून आपण सर्वजणांना शुभेच्छा देतो. कालच श्री कुंटेश्वराच्या मंदिराची शासकीय पूजा पालकमंत्री म्हणून माझ्या हस्ते कालच रात्री झाली आणि आज ह्या शुभ दिवशी जिल्ह्याच्या जनतेला एक गोड बातमी द्यावी म्हणून ही पत्रकार परिषद आज बोलवलेली आहे. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जिल्हा नियोजनासाठी आपल्या जिल्ह्याला 300 कोटी प्राप्त झालेले आहेत, म्हणजे मान्यता मिळालेली आहे 300 कोटी. खरं म्हटलं तर सिंधुरत्न आणि या सगळ्या योजना ॲड केल्या तर ते 300च्या पण वरती जात आहे, पण तरीही माझ्याकडे 300 कोटीची मान्यता आलेली आहे. त्याचबरोबर गेल्या वर्षीचे जे 50 कोटी आहेत, गेल्या वर्षीचा आरेखडा जवळपास 250 कोटीचा होता आणि गेल्या वर्षीच्या शेवटचे जे 50 कोटी आहेत, जे साधारण आपल्याला मार्चच्या दुसऱ्या आठवड्यात भेटायचे, ते आत्ताच आमच्या जिल्हा नियोजन अधिकाऱ्याकडे प्राप्त झालेले आहेत, मिळालेले आहेत आणि म्हणून येणाऱ्या 31 तारखेपर्यंत आपण 100% दायित्व सकट आपण हे 250 कोटी, गेल्या वर्षीचा जो काही 250 कोटीचा जो काही आपला प्लॅन होता तो 250 कोटी पूर्ण 100% आमचे खर्च होणार आहेत आणि मग एप्रिलपासून या 300 कोटीचं नियोजन आम्ही आमच्या माध्यमातून सुरू करणार आहोत. जसं मी आपल्याला पहिल्या दिवशी बोललो होतो की ह्या जिल्ह्यामध्ये विकासाचे आर्थिक शिस्त लावण्याचं काम जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी करणार आहे असा विश्वास जिल्ह्याच्या जनतेला मी दिला होता. त्याच अनुसार
जिल्हा नियोजनाची बैठक एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात घेण्यात येईल. आमचा प्रयत्न असेल की ऑक्टोबर पर्यंत सगळी बिलं निघतील आणि डिसेंबर पर्यंत हा सगळा खर्च 100% खर्च करण्याचा मानस हे जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जिल्हा नियोजन अधिकारी आणि आमच्या सगळ्यांची तशी तयारी आहे. आणि मग शेवटच्या 3 महिन्यामध्ये म्हणजे डिसेंबर म्हणजे जानेवारी ते मार्च मध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी, आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार जे अर्थ मंत्री पण आहेत आणि एकनाथ शिंदे साहेब या तिघांना आग्रह करून माझ्या जिल्ह्यासाठी शेवटच्या 3 महिन्यामध्ये हे 300 कोटी डिसेंबर पर्यंत खर्च करणार आणि शेवटच्या 3 महिन्यामध्ये अजून 100 कोटीची मागणी हे मी माझ्याकडून करण्याची माझी तयारी आहे. म्हणजे पुढच्या 31 मार्च पर्यंत आपल्या जिल्ह्याला 400 कोटी हे जिल्हा नियोजनासाठी आणण्याची तयारी आणि नियोजन ही माझ्या माध्यमातून मी केलेला आहे. आणि म्हणून जिल्ह्याच्या जनतेला मी विश्वास देतो की आमचं महायुतीचं सरकार, आमचे राज्याचे प्रमुख आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे अजितदादा पवारजी आणि आमचे एकनाथ शिंदे साहेब हे आमच्या जिल्ह्याच्या विकासासंदर्भात किती गंभीर आहेत. आम्ही जे काय प्रस्ताव, जे काय आमचं म्हणणं जिल्ह्याचा पालकमंत्री, जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि जिल्ह्याचे जिल्हा नियोजन अधिकारी म्हणून आम्ही जे मुंबईच्या मंत्रालय बैठकीमध्ये त्यांना विविध आमच्या योजना सांगितल्या, उपयोजना सांगितल्या, आम्हाला नेमकं हे पैसे का हवे आहेत आणि आम्ही त्याचे कसे खर्च करणार याचे सगळ्याचं नियोजन आम्ही त्यांना सांगितलं. कुठल्या कुठल्या क्षेत्रामध्ये आम्हाला अजून खर्च करायचा आहे जेणेकरून जिल्ह्याच्या जनतेचं दरडोई उत्पन्न वाढेल, त्या त्या क्षेत्रामध्ये वाढ आम्हाला मिळालेली आहे. त्या त्या हेडच्या खालती आम्हाला पैसे मिळालेले आहेत. म्हणजे आम्ही जो विश्वास जिल्ह्याच्या प्रमुखांना म्हणजे राज्याच्या प्रमुखांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना दिला त्या आमच्या शब्दावर त्यांनी विश्वास ठेवला. मी हेही उल्लेख करेन की 31 मार्च पर्यंत हा जो प्रवास आहे तो सुखर नव्हता, तो खडतरच होता. आमच्या ओरस कार्यालयामध्ये काही लोक निर्णय घेण्यासाठी 2 वेळा नाही 10 वेळा विचार करतात. लोकांच्या जनतेच्या हिताचे पण निर्णय लवकर घेतले जात नाहीत. सुट्ट्यांचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये अधिकाऱ्यांमध्ये आहे. या सगळ्या गोष्टीमध्ये शिस्त आणण्याची जबाबदारी ही आता जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझी आहे. त्या अनुसार मी माझा कारभार सुरू केलेला आहे. हे आता शेवटचं वर्ष असेल जेव्हा आपण उदाहरण गेला 1.5-2 महिन्यामध्ये आम्हाला 250 कोटी खर्च करण्याची आमच्यावर बोजा होता किंवा जबाबदारी होती. म्हणजे वर्ष संपेपर्यंत आपले पैसे खर्चच होत नव्हते, पडतच नव्हते. मग आम्ही सगळ्यांनी प्रशासनाच्या मागे लागून आम्ही तो गोष्टी करून घेतलेला आहे. पण हे जे का आर्थिक बेशिस्तपणा जो आहे तो परत माझ्या जिल्ह्यामध्ये खपून घेणार नाही असा स्पष्ट संदेश मी जिल्ह्याच्या प्रशासनाला दिलेला आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. कुणकेश्वर जत्रोत्सवाला उसळला भाविकांचा महासागर. सिंधुदुर्गात शिंदेंचा ठाकरेंना धक्का आणि सिंधुदुर्गसाठी 300 कोटी मंजूर. बातमीपत्रात वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.